नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपण आकृतीमधील ट्रायंगल्स कसे ओळखायचे किंवा कोण कसे ओळखायचे. बघा जर मी तुम्हाला सिंपल अशी आकृती दिली, ह्या अशी आकृती काढली आणि ह्याच्यात विचारलं तुम्हाला की ह्या आकृतीमध्ये त्रिकोण किती आहे, तुम्ही सांगू शकता की हे किती त्रिकोण आहेत, एक त्रिकोण. पण जर मी ह्याच आकृतीला जर इथून मधून अशी रेख ओढली तर आता किती त्रिकोण झाले हो, आता झाले तीन त्रिकोण. कसे हो तुम्ही लगेच सांगू शकता, हा बाहेरचा मुलगा एक त्रिकोण आणि त्याच्यामधला हे दुसरा आणि हा तिसरा, म्हणजे किती त्रिकोण झाले, तर तीन त्रिकोण झाले. पण मी जर तुम्हाला अशीच आकृती दिली तशी हे अशीच फक्त इथं हे असं केलं, बघ आता मी काय म्हणायला लागेल, नीट लक्ष द्या, हे असं दिलं आणि अजून एक असं काढलं आणि अजून एक. आता म्हटलं मी की ह्या आकृतीमध्ये कोण किती आहे तर तुम्हाला सांगायला पाहिजे. आता ह्या आकृतीमध्ये कोण किती आहे तर हे तुम्हाला सांगणं येणं गरजेचं आहे. सांगायचं कसं ते तुम्हाला सांगतो, काहीच करायचं नाही. इथं एक नंबर द्या, दोन नंबर द्या, तीन नंबर द्या, नंतर चार नंबर द्या, बरोबर आहे. आता ह्या सर्वांची काय करायची, बेरीज करायची. काय करायची, सर्वांची बेरीज. तर बेरीज करून घ्या, बघा चार अधिक तीन अधिक दोन अधिक एक. आता चार आणि तीन किती हो, सात. सात चार आणि तीन सात, सात आणि तीन सात आणि दोन नऊ, नऊ एक दहा. म्हणजे या आकृतीमध्ये कोण किती आहे तर दहा आहेत. किती कोण, दहा. एकदम शॉर्ट ट्रिकने बघा, एकदम सोपी पद्धत आहे, सर्वात सोपी पद्धत आहे. आता तुम्हाला हीच आकृती तुम्हाला अशा पद्धतीने देऊ कदाचित, ओके, ह्या पद्धतीत तुम्हाला ही आकृती देऊ शकतो. आता इथं देखील तुम्हाला विचारलं जाईल किंवा ह्या आकृतीमध्ये कोण किती दिसतात, तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की तुम्हाला कोण ह्या आकृतीमध्ये किती दिसतात. तर काय करायचं, एक नंबर देऊन टाका, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर दिले. पाच नंबर या सर्वांची बेरीज करून घ्यायची, पाच अधिक चार अधिक तीन अधिक दोन अधिक एक. सर्वांची बेरीज जेवढी येईल तेवढी तुमची इथं काय असणार, कोण असणार, पाच आणि चार नऊ, नऊ तीन तीन नऊ, दहा अकरा बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि पंधरा, म्हणजे जिथं तुम्हाला कोण किती असणार, पंधरा असणार. ओके बघा, आता मी काय करतो, थोडीशी आकृती वेगळी काढतो आणि त्याच्यात तुम्हाला त्रिकोण किती आहेत हे ओळखायला सांगतो आणि ते देखील तुम्हाला समजून सांगतो. आता बघा, इकडे लक्ष द्या, तुम्हाला अशी आकृती दिली आता मी आणि ह्याच्यामध्ये मी असे हे केले, ओके, आणि म्हटलं की आता ह्याच्यामध्ये आपल्याला किती त्रिकोण आहेत हे काढायचे. तर आता ह्याच्यामध्ये ह्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत ते कसे काढतात, एक नंबर द्या, दोन नंबर द्या, तीन नंबर द्या आणि चार नंबर द्या, ह्याची देखील सर्वांची बेरीज करून घ्या. बघा इथे काही सूत्र वापरायचं नाही, फक्त ट्रिकने मी तुम्हाला समजून सांगायचे. कारण सगळ्यांची बेरीज चार अधिक तीन अधिक दोन अधिक एक, सर्वांची बेरीज करून घ्या. चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ ने दहा. अशा प्रकारे तुम्ही ओळखू शकाल ह्याच्यात किती त्रिकोण आहे, तर दहा त्रिकोण आहे. बघा आता आपण पुढे या. आता तर थोडंसं मी आवड घेतो, तुम्हाला अशीच आकृती देतो, बघा इथे मी तुम्हाला ते गणित देतो, मी तुम्हाला अशीच आकृती देतो, ओके, एकदम सिंपल आकृती आहे, समजलं. पुन्हा पुढं इथं दुसरी एक आकृती काढतो, तर इथं काय केली ना, दुसरी एक आकृती अशा पद्धतीनं काढून घेतली, ओके, घेतली आकृती काढून आणि ह्याच्यात मी काय करतो, आता हे अशी रेषा ओढून घेतो, इकडून घेतल्या, इकडून इकडून दोन घेतल्या, तिकडून मी दोनच रेषा ओढून घेतो. बघा आता ह्या आकृतीला आपल्याला सोडवायचं कसं, तर ह्या आकृतीला सोडवण्यासाठी काय करायचं, सिंपल सिंपल बघा, इथं दोन आकृत्या तयार झाल्या आणि पण आपल्याला नंबर देऊन घ्यायचे, एक नंबर, दोन नंबर आणि ह्याला तीन नंबर, ओके, दिले अशा पद्धतीने दिले नंबर तुम्ही. आता करा आणि इकडे नंबर द्यायचे दोन, दुसरी आकृती म्हणून दोन तीन आणि चार. आता ह्याला सोडवायचं कसं सांगतो, सगळ्यांची बेरीज करून घ्या, एक अधिक दोन अधिक तीन, एका कंसात हे घेतले आधी, दुसऱ्या कंसात दोन अधिक तीन अधिक चार, या सर्वांची बेरीज करा. तीन आणि दोन पाच, पाच अधिक सहा अधिक चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ सहा पंधरा, म्हणजेच ह्याच्यात तुम्हाला त्रिकोण किती येणार, तो पंधरा त्रिकोण येणार. किती त्रिकोण येणार होतं, पंधरा. अशा रीतीने ते तुम्हाला किंवा अशाही आकृत्या तुम्हाला तिथं परीक्षामध्ये विचारल्या जातात, तर तुम्हाला अशाही आकृत्या सोडवणं येणं खूप गरजेचं असतं. बघा अजून आपण अशाच पद्धतीनं आणि अशा ट्रिकनं अजून एक आकृती घेऊ. बघा ही तुम्हाला 100% आकृती समजली असेल, तर आता बघा या आकृत्या तर तुम्हाला समजलेच असतील, ह्याला सोडवायचं कसं. तर बघा अजून आपण एक थोडीशी
वेगळी आकृती घेणार आहोत. तर बघा, मी जर तुम्हाला हे असं दिलं, बघा असं दिलं आणि तुम्हाला ह्याच्यात जर मी विचारलं की जे त्रिकोण किती, तर तुम्हाला आता माहीत झाले, मी तुम्हाला शॉर्ट टेक्निक समजून देखील सांगितले की ह्याला सोडवायचं कसं किंवा ह्याला फाइंड आउट करायचं कसं. पण तुम्हाला जर मी तर अजून एक अशीच आकृती दिली हो, अशी आकृती आणि ह्याच्यात देखील मी अशी त्रिकोण काढली, तर मी विचारलं तुम्हाला की ह्या आकृतीमध्ये आता त्रिकोण किती आहे. तर तुम्ही ह्याला काय करता, बघा सिम्पल करायचं, ह्याला नंबर देऊन टाका 1, 2, 3 आणि 4, म्हणजे 1, 2 आणि 3 आणि 4 असे नंबर तुम्हाला द्यायचे. नंतर इथे देखील तुम्ही 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर द्यायचे, जर तुम्हाला अशी आकृती प्रश्नामध्ये विचारली. तर आता ह्याला सोडायचं कसं, तर बघा मनाशी जसं तुमचं त्याच पद्धतीनं 1 + 2 + 3 + 4 आणि अधिक इकडं 1 + 2 + 3 + 4 कंस बंद, अशा प्रकारे ह्यांची काय करायची, बेरीज करून घ्यायची. बघा बेरीज करून घ्या, बरं बघा 4 × 3 = 7 × 9 = 9 10 + 4 × 3 = 7 × 9 = 9 10 म्हणजे 10 × 10 केले तर आपल्याला 20, म्हणजेच इथं ह्या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोण किती भेटणार, 20 त्रिकोण मिळणार. बघा एकदम शॉर्ट ट्रिकने तुम्हाला सर्व त्रिकोण कसे मोपायचे, आकृतीमधील त्रिकोण. आणि अजून एक सांगतो, बघा कधी कधी आपल्याला अशी एक आकृती लिहिली होती, ही आकृती तुम्हाला हे व्हिडिओ लिहून घ्यायचा असेल किंवा समजून घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ थांबून देखील लिहून घेऊ शकता. बघा आता मी सिम्पल तुम्हाला एक आकृती देतो, तुम्हाला कदाचित कधी कधी अशा आकृती दिलं, बघा हे असं दिलं आणि ह्याच्यात ह्या पद्धतीत तुम्हाला अशी अशा आकृती दिली जाते आणि ह्याच्यात विचारलं जातं की ह्याच्यात त्रिकोण आता किती येतं. तर अशा आकृती दिली तर ह्याला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबर द्यायचे. मला सांगा 1, 2, 3, 4 आणि 5 आपण 5 नंबर दिले, ह्याच्यात सिम्पल लिहून टाकायचं ह्याच्यात किती 5 त्रिकोण आहेत, किती त्रिकोण 5 त्रिकोण आहेत, सिम्पल ह्याची बेरीज करत बसायचं नाही काही नाही, तर ह्याच्यात किती त्रिकोण 5 त्रिकोण. पण आपल्याला आकृत्या वेगवेगळ्या देतात, आकृत्यावर डिपेंड राहतं की आपण सोडवतात कसं किंवा लॉजिक लावतो कसं, आपल्याला लॉजिक लावता आलं पाहिजे आणि सोडवता देखील आलं पाहिजे. बघा हा व्हिडिओ मी आता संध्याकाळचे 10 वाजले आणि संध्याकाळचे 10 वाजता आपण हा व्हिडिओ शूट करायला लागला. आणि प्लीज आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा ट्रिकने मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो. बघा चलत चला तेवढेच सांगेल, जर तुम्ही आकृत्याचा अभ्यास करत असता तर होईल तेवढं जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून तुम्हाला सराव केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला सोडवता येईल. आपण पूर्ण जेवढेही आतापर्यंत उदाहरणं घेतले किंवा जेवढेही आतापर्यंत आकृत्या घेतल्या त्याच्यातलं त्रिकोण किंवा कोण असो आपण ओळखायला शिकलो, हेही पूर्ण ट्रिकनुसार. आतापर्यंत आपण आपल्या चॅनलवरती भरपूर असे उदाहरणं, जसं तुम्हाला स्पर्धा परीक्षा असो किंवा वर्ग 8वीमध्ये NMS असो किंवा MTS असो किंवा नवोदय स्कॉलरशिप परीक्षा असो, कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तुम्हाला हे प्रश्न विचारले जातात आणि आपण पूर्ण असे प्रश्न शॉर्ट ट्रिकने आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तिथे तुम्ही तिथं जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू, ते तुम्ही पाहून घ्या. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.